कोथळी टाइम्स न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी. वीराचार्य आयटीआय सांगलीमधील 18 प्रशिक्षणार्थ्यांची निवड. दक्षिण भारत जैन सभेचे वीर सेवादल मध्यवर्ती समिती संचलित वीराचार्य बाबासाहेब कुसनुरे औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली, सांगलीतील ही QCI नवी दिल्लीचे मानांकन प्राप्त पहिलीच संस्था असून येथील 18 प्रशिक्षणार्थींची इंडियन नेव्ही दिल्ली, महिंद्रा अँड महिंद्रा, टाटा मोटर्स पुणे, शारदा इलेक्ट्रॉनिक्स अँड कंपनी, इलाइट इंजिनिअरिंग इत्यादी नामांकित कंपन्यांमध्ये कॅम्पसमध्ये निवड झाली आहे. यामध्ये ड्रॉप्समन, मेकॅनिकल व इलेक्ट्रिशियन ट्रेडमधील प्रशिक्षणार्थ्यांचा समावेश आहे. यामध्ये आदिनाथ नांदणीकर, सुदेश खोत, हर्षल जमदाळे, प्रतीक पाटील, सम्मेद चौगुले, वरद हेगडे, संकेत पाटील, सम्मेद कोल्हापुरे, पवन गावडे, उत्कर्ष कुपाडे, सुमित पाटील, प्रतीक निर्वाणे, वृषभ पाटील, सम्मेद ढोले, सुबोध पाटील, दर्शन भिनिवाले, अभिनंदन कोथळे, सिद्धांत केरीमाने यांची निवड झालेली आहे. या निवड झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना प्राचार्य सुदर्शन पाटील यांचे मार्गदर्शन लाभलं. या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं दक्षिण भारत जैन सभा, वीर सेवा दल, मध्यवर्ती समिती पदाधिकारी व ITIचे चेअरमन श्री राजेंद्र नांदणे, व्हाईस चेअरमन श्री अरुण पाटील, सर्व संचालक यांनी अभिनंदन केलं. यावर्षी सदर ITI प्रवेशाकरता भरघोस प्रतिसाद मिळत असून ड्राफ्ट्समन मेकॅनिकल ट्रेडचे थोडेच प्रवेश उपलब्ध आहेत, तर या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.